multiplication of vectors. We saw that we can add or subtract vectors of the same times, but some characteristics of vector. See that multiplication of vector means आपण वेक्टरचं मल्टिप्लिकेशन करू शकतो. त्यामध्ये दोन टाइप्स आहेत, एक आहे स्केलर प्रॉडक्ट आणि सेकंड वेक्टर प्रॉडक्ट. आता स्केलर प्रॉडक्टलाच आपण डॉट प्रॉडक्ट म्हणतो, नंतर वेक्टर प्रॉडक्टला क्रॉस प्रॉडक्ट म्हणतो. स्केलर प्रॉडक्ट मीन्स काय? द स्केलर प्रॉडक्ट ऑफ टू और मोर वेक्टर्स. आपण दोन वेक्टर घेतलेले आहेत, एक पी वेक्टर अँड क्यू वेक्टर. या दोघांचं आपल्याला स्केलर प्रॉडक्ट करायचं आहे. त्यासाठी आपण काय केलेलं आहे, 3 डायमेन्शनल कोऑर्डिनेट घेतलेला आहे, आय जे के. त्यामध्ये आय डायरेक्शन पी वेक्टर घेतलेला आहे, जे डायरेक्शनला क्यू वेक्टर घेतलेला आहे, आणि धिस इज अ रिझल्टंट फोर्स पी एक्स आय प्लस पी वाय झेड प्लस पी झेड के वेक्टर. यामध्ये आपल्याला दोघांचं क्रॉस डॉट प्रॉडक्ट घ्यायचा आहे. त्यामध्ये पहा, जर पी वेक्टर अँड क्यू वेक्टर बी टू वेक्टर्स अँड देअर डॉट प्रॉडक्ट इज ऑलवेज स्केलर. दिस इज अ फॉर्म्युला ऑफ स्केलर प्रॉडक्ट. पी वेक्टर डॉट क्यू वेक्टर इक्वल टू मॉड ऑफ पी वेक्टर डॉट मॉड ऑफ क्यू वेक्टर इंटू कॉस थिटा. अँड ऑर्थोगोनल इक्वेशन इज पी वेक्टर इक्वल टू पी एक्स आय कॅप प्लस पी वाय जे कॅप प्लस पी झेड के कॅप अँड क्यू वेक्टर इक्वल टू क्यू एक्स आय कॅप प्लस क्यू वाय जे कॅप प्लस क्यू झेड के कॅप. In this way we find the equation of orthogonal px qx plus py qy plus pz qz. This is the orthogonal form of scalar product. Now we see the product, vector product means cross product. दोन वेक्टर घेतलेले आहेत, p वेक्टर अँड q वेक्टर. यामध्ये आपण त्याचा क्रॉस प्रॉडक्ट केल्यानंतर आपल्याला वेक्टर क्वांटिटी मिळणार आहे. यामध्ये क्रॉस प्रॉडक्ट पी वेक्टर क्रॉस क्यू वेक्टर इक्वल टू मॉड ऑफ पी वेक्टर क्रॉस मॉड ऑफ क्यू वेक्टर इंटू साइन थिटा अँड एन कॅप. एन कॅप इज ऑलवेज डिनोटेड डायरेक्शन, म्हणजे एन कॅप आपल्याला डायरेक्शन डिनोट करते, जशी अप्पर आहे की लोअर आहे. त्यामध्ये आपल्याला फॉर्म्युला आहे पी कॅप क्रॉस क्यू कॅप इक्वल टू मॉड ऑफ पी वेक्टर क्रॉस मॉड ऑफ क्यू वेक्टर इंटू साइन थिटा इंटू एन कॅप. अँड धिस इज अ ऑर्थोगोनल फॉर्म ऑफ वेक्टर प्रॉडक्ट. पी वेक्टर क्रॉस क्यू वेक्टर इक्वल टू डिटर्मिनंट ऑफ आय जे के पी एक्स पी वाय पी झेड क्यू एक्स क्यू वाय अँड qz. This is a general equation of product, vector product and scalar product. It has some characteristics, means characteristics आहेत scalar product च्या. The scalar product of two vector is equivalent to product of magnitude of one vector with the magnitude of other vector. means आपल्याला त्यांचे मॅग्नेट्यूड आणि डायरेक्शन्स काय असतात, इक्वल असतात. मीन्स पी वेक्टर इंटू क्यू वेक्टर इक्वल टू मॉड ऑफ पी वेक्टर इंटू मॉड ऑफ क्यू वेक्टर इंटू साइन थिटा. आपण त्याला क्यू साइन थिटा ब्रॅकेटमध्ये सुद्धा लिहू शकतो. नंतर येणार आहे पी इंटू ब्रॅकेटमध्ये कॉम्पोनंट ऑफ क्यू विथ द डायरेक्शन ऑफ पी. जे पी आपल्याला क्यू कॉस थिटा दिलेला आहे ते काय आहे, कंपोनंट आहेत. कशाचे, पीचे. त्यानंतर आपण सिमिलरली पी वेक्टर इंटू क्यू वेक्टर इक्वल टू क्यू इंटू पी कॉस थिटा अशा प्रकारे लिहू शकतो. म्हणजेच आपण म्हणू शकतो की जे स्केलर प्रॉडक्ट आहेत ते काय करतात, ओबेस करतात. कोणता रूल, कम्युटेटिव्ह रूल्स. मीन्स पी वेक्टर डॉट क्यू वेक्टर इक्वल टू क्यू वेक्टर डॉट पी वेक्टर. अँड सेकंड आहे असोसिएटिव्ह. मीन्स स्केलर प्रॉडक्ट ओबेस द डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ ऑफ वेक्टर. मल्टिप्लिकेशनचा जो डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ आहे
तो सुद्धा ते ओबे करतात. त्यामध्ये आपण 3 वेक्टर घेतलेले आहेत, पी वेक्टर, क्यू वेक्टर इंटू आर वेक्टर. पी वेक्टर असेल आणि डॉट ब्रॅकेटमध्ये क्यू वेक्टर प्लस आर वेक्टर आहे तर इक्वल टू ब्रॅकेट पी वेक्टर डॉट क्यू आणि प्लस आर. म्हणजे आपण जो ब्रॅकेट आहे तो सेपरेट करू शकतो. म्हणजेच पी वेक्टर डॉट क्यू वेक्टर प्लस पी वेक्टर डॉट आर वेक्टर. म्हणजेच आपण म्हणू शकतो की डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ सुद्धा स्केलर क्वांटिटी ओबेस करते. नंतर पी वेक्टर इक्वल टू पी इंटू कॉस थिटा हे सुद्धा स्केलर प्रॉपर्टी ओबेस करते. नंतर आपल्याकडे आपण हे पाहिलेलं आहे की पी वेक्टर इंटू क्यू वेक्टर इक्वल टू पी एक्स क्यू एक्स प्लस पी वाय क्यू वाय प्लस पी झेड क्यू झेड. दिस इज अ ऑर्थोगोनल इक्वेशन ऑफ स्केलर प्रॉडक्ट. म्हणजे हे आपण प्रॉब्लेममध्ये वापरता येऊ शकते. नंतर अशाच प्रकारे आपण पाहिलेलं आहे की वेक्टर प्रॉडक्ट इज अपोजिट ऑफ स्केलर प्रॉडक्ट. म्हणजे जे कम्युटेटिव्ह लॉ आहे स्केलर प्रॉडक्टमध्ये तो वेक्टर प्रॉडक्टमध्ये होऊ शकत नाही. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की पी वेक्टर क्रॉस क्यू वेक्टर इज नॉट इक्वल टू क्यू वेक्टर क्रॉस पी वेक्टर. म्हणजे हे इक्वल नाहीत. म्हणजे आपण कम्युटेटिव्ह लॉ प्रूव्ह होत नाही. नंतर आपण सेकंड आहे की असोसिएटिव्ह लॉ म्हणजे काय. यांची जी डायरेक्शन असते ही म्हणजे आपण एक कोऑर्डिनेट घेतलेला आहे असा. हे वेक्टर आहेत याच्यामध्ये हा आहे पी वेक्टर आणि हा आहे क्यू वेक्टर. आणि आपल्याकडे हे जे आहे असं क्यू वेक्टर हा पी वेक्टरवर केल्यानंतर ही डायरेक्शन कशी असते खाली असते. एन कॅप म्हणजेच ही डायरेक्शन खाली आहे. तसंच जर का आपण इथं पी घेतलं आणि इथं क्यू घेतलं क्यू वेक्टर पी वेक्टरवर अप्लाय केल्यानंतर ही डायरेक्शन अप्पर जाते. म्हणजेच एन कॅप इथं आलं. अशा प्रकारे आपण यांची डायरेक्शन सुद्धा चेंज करू शकतो. नंतर आपल्याला म्हणजेच कम्युटेटिव्ह लॉ याच्यामध्ये प्रूव्ह होत नाही. त्यानंतर आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स पाहायच्या आहेत वेक्टर प्रॉडक्टच्या. त्याच्यामध्ये आपण पहिली आहे की वेक्टर प्रॉडक्ट डज नॉट ओबेस कम्युटेटिव्ह लॉ ऑफ मल्टिप्लिकेशन. म्हणजे जो कम्युटेटिव्ह लॉ आहे तो ओबेस करत नाही. काय वेक्टर प्रॉडक्ट. नंतर आहे की जो वेक्टर प्रॉडक्ट ओबेस द डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ ऑफ मल्टिप्लिकेशन. म्हणजे डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ ओबेस करते मल्टिप्लिकेशनचा. नंतर स्पेशल केसेसमध्ये आपण जर का मॉड लिहिलं आहे याच्यामध्ये पी वेक्टर क्रॉस क्यू वेक्टर इक्वल टू पी क्यू साइन थिटा. अशा प्रकारे स्पेशल केसेसमध्ये आपण प्रूव्ह करू शकतो. नंतर दिस इज अ ऑर्थोगोनल इक्वेशन ऑफ वेक्टर प्रॉडक्ट. पी वेक्टर क्रॉस क्यू वेक्टर इक्वल टू आय कॅप जे कॅप के कॅप. हे डिटर्मिनंटमध्ये आहे. म्हणजेच पी एक्स पी वाय पी झेड क्यू एक्स क्यू वाय आणि क्यू झेड. अशा प्रकारे आपण हे सुद्धा प्रूव्ह केलेलं आहे. नंतर आहे आपल्याला त्याच्या बेसिसवर काही प्रॉब्लेम दिलेले आहेत जे आपण सॉल्व करणार आहे. त्याच्यामध्ये अँग्युलर मोमेंटम आपल्याला दिलेली आहे एल वेक्टर इक्वल टू आर वेक्टर इंटू पी वेक्टर वेअर आर इज अ पोझिशन वेक्टर. आर वेक्टर काय आहे पोझिशन वेक्टर आहे. अँड पी वेक्टर इज लिनियर मोमेंटम ऑफ बॉडी. पी वेक्टर काय आहे लिनियर मोमेंटम आहे कशाची बॉडीची. नंतर इफ आर वेक्टर आपल्याला दिलेला आहे 4i वेक्टर प्लस 6j वेक्टर मायनस 3k वेक्टर अँड पी वेक्टर दिलेला आहे 2i वेक्टर प्लस 4j वेक्टर मायनस 5k वेक्टर. आणि फाइंड करायचं आहे आपल्याला यल मीन्स लिनियर मोमेंटम आपल्याला काढायचं
आहे. पहा मग आपल्याकडे डिटर्मिनंटचा फॉर्म आहे. या इक्वेशनमध्ये म्हणजे या फॉर्म्युल्यामध्ये आपण जी व्हॅल्यू टाकल्यानंतर आपल्याला आन्सर मिळते. पहा आर व्हेक्टर इंटू पी व्हेक्टर मीन्स आरचे जे आय जे के चे कोइफिशियंट आहेत ते इथं लिहायचे आणि नंतर पुन्हा कशाचे पी चे आय जे के चे कोइफिशियंट आहेत तेही इथं लिहायचे. नंतर आपण ते इक्वेशन असं हे आय याचे कोइफिशियंट सोडायचे, दोघांचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं, मायनस जे व्हेक्टरचे सोडायचे, नंतर पी एक्स इंटू क्यू एक्स, पी झेड इंटू क्यू झेड आणि क्यू एक्स आणि नंतर के चे केल्यानंतर पी एक्स क्यू वाय प्लस पी वाय मायनस क्यू झेड. हे केल्यानंतर आपल्याला इक्वेशन सॉल्व केल्यानंतर त्याचा आन्सर मिळते अँग्युलर मोमेंटम जे आहे -18 आय कॅप प्लस 14 जे कॅप प्लस 4 के कॅप. दिस इज अ फर्स्ट प्रॉब्लेम टू फाइंड अँग्युलर मोमेंटम. अँड सेकंड इज आपल्याला अँगल काढायचा आहे ए आणि बी मधला. त्याच्यामध्ये आपल्याला ए वेक्टर इक्वल टू दिलेला आहे 5 आय कॅप प्लस 6 जे कॅप प्लस 4 के कॅप अँड बी वेक्टर इक्वल टू दिलेला आहे 2 आय कॅप मायनस 2 जे कॅप प्लस 3 के कॅप आणि डिटरमाइन करायचा आहे अँगल बिटवीन ए आणि बी. म्हणजे जसा हा पी आणि क्यू आहे तसाच ए आणि बी मधला आपल्याला हा अँगल फाइंड करायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याकडे फॉर्म्युला आहे डॉट प्रॉडक्टचा. काय आहे पी वेक्टर इंटू क्यू वेक्टर इक्वल टू मॉड ऑफ पी वेक्टर मॉड ऑफ क्यू वेक्टर इंटू कॉस थिटा. मग यामध्ये आपण पूर्ण व्हॅल्यू पुट करायची आहे आणि आपल्याला आन्सर थिटाचं मिळते 73 डिग्री 58 सेल्सिअस. अशा प्रकारे थर्ड प्रॉब्लेम आहे. पी वेक्टर दिलेला आहे 4 आय वेक्टर मायनस जे वेक्टर प्लस के वेक्टर 8 के वेक्टर अँड क्यू वेक्टर दिलेला आहे 2 आय वेक्टर मायनस एम जे वेक्टर प्लस 4 के वेक्टर. याच्यामध्ये आपल्याला एम फाइंड काढायचा आहे. नंतर ई पी वेक्टर अँड क्यू वेक्टर हॅव द सेम डायरेक्शन. पी वेक्टर आणि क्यू वेक्टरची डायरेक्शन कशी आहे सेम आहे आणि याच्यामध्ये आपल्याला एम काढायचा आहे. नंतर आपल्याकडे करस्पॉन्डिंग कंपोनंट मस्ट बी इन द सेम प्रोपोर्शन. म्हणजे जे करस्पॉन्डिंग कंपोनंट आहेत ते कसे आहेत सेम प्रोपोर्शनमध्ये आहे. त्याच्यासाठी आपल्याला फॉर्म्युला आहे पी एक्स अपॉन क्यू एक्स इक्वल टू पी वाय अपॉन क्यू वाय इक्वल टू पी झेड अपॉन क्यू झेड. आता आपल्याकडे व्हॅल्यू आहेत पी एक्स पी वाय पी झेड क्यू एक्स क्यू वाय क्यू झेडच्या. त्या सर्व पुट केल्यानंतर आपल्याला मिळते एम इक्वल टू 1/2.